नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे आणि आज आहे आहानाचा बर्थडे. तर आम्ही काल आमची सगळी तयारी झालेली आहे आणि इकडे मागे मशीन सुरू झाली, त्याचा आवाज येतो आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आपण चाललो आहे मंडपची स्थिती बघायला, की मंडप कुठपर्यंत झालेलं आहे ते बघायला चाललो आहे. तर चला आपण व्हिडिओला इकडून सुरुवात करूया. सगळं मंडपचं आता तयारी सुरू आहे. आता मी आलो आहे हेअर कट करायला बादशाहबाईकडे. हा आहे सेक्टर 7मध्ये. रोज म्हणजे दरवेळेला इकडेच होतो. ये हमारे बादशाह भाई, मेरे पिछले 7 साल से ये हेयर कट कर रहे हैं. तो बहुत बड़े बड़े सेलिब्रिटीज़ का हेयर कट करते हैं ये, हमारे जैसे. क्या बोलते हो बादशाह भाई? तो मिलते हैं हेयर कट के बाद. आता हेअर कट वगैरे करून झालेलं आहे आणि मी आता आलो आहे साधी चप्पल घ्यायला आलो आहे. कारण का माझा जो शूज आहे, पावसाळी शूज आहे ना, तो ते फाटून एकदम खराब झालेला आहे. म्हटलं आता बोला आपल्याला संध्याकाळसाठी बर्थडेसाठी ना आपल्याला एक चप्पल पाहिजे साधी. उभ्या चप्पल कशी दिसते ती आपल्याला. आणि हा आपल्या इथे मंडप जो आहे तो आपला तयार झालेला आहे. संध्याकाळी सगळे पाहुणे येतील, तिकडे बसतील. आम्ही वॉटरप्रूफ केला आहे, कारण का काय मुंबईमध्ये पाऊस कधी पण पडतो आहे, त्याच्यामुळे आम्ही वॉटरप्रूफिंग केलेलं आहे मंडपला. आणि याची कॅपॅसिटी आम्ही 70 माणसाची कॅपॅसिटी केलेली आहे. आणि केक कटिंग आहे तो आतमध्ये होणार. आणि इकडे आतमध्ये डेकोरेशनचं काम सुरू आहे. आणि आपल्यासोबत आहे गोपाल. गोपाल आले. आपका दुकान कहाँ पे है? बोरोली में ना. और ये आप हे ना. फुल आहे ना जागा. तू जाते पुढे केक कापायला. आत्या चलो अंदर. चला. अरे आली तू. ह्याला पाठवलं. ए काय बोलते कशी? हां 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 हां. चले चल. आतमध्ये कोण जाते? व्हिडिओ घे तू जा दादा. काही जा ना पुढे. सगळ्या जा कशी कशी जा.
बड्डे शेवटी काल झाला बाबा एकदाचा बड्डे. आणि काल आम्हाला वाजले रात्री 1 वाजला सगळं साफसफाई करून वगैरे झोपायला. आणि आज सकाळी मला लेट झाला आहे आणि आता वाजले 11:15 आणि आपण आजचा व्हिडिओ इकडनं सुरू करतो आहे. चला, हॅपी मंडे.